टू आवर चैनल फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत जसे की अनेक वर्षे घरात राहिल्यानंतर भाडेकरू आपली मालमत्ता ताब्यात घेऊ शकतो का, हा प्रश्न सर्वांना पडतो. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओ मध्ये पूर्ण माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण, खरंच भाडेकरू आपल्या स्वतःच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकतो का. तर असे म्हटले जाते की जेव्हा भाडेकरू कोणत्याही मालमत्तेत दीर्घकाळ राहत असेल तर तो त्यावर हक्क सांगू शकतो आणि कब्जा करू शकतो. जसे की भाडेकरूने घर मालकाची मालमत्ता रिकामी करण्यास नकार दिल्याचे तुम्ही आजूबाजूला अनेकदा पाहिले असेल, त्यामुळे अनेक घर मालक आपलं घर कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला देताना त्या व्यक्तीची नीट चौकशी करतात आणि ओळखीच्याच लोकांनाच घर किंवा जागा भाड्याने देतात. परंतु हे खरं आहे का? खरंच भाडेकरू मालमत्तेवर हक्क सांगू शकतो का? किंवा या गोष्टी चुकीच्या आहेत असा काही नियम आहे का? भाडेकरू आणि घरमालकाशी संबंधित नियम काय आहेत हे जाणून घ्या की तुम्ही तुमचे घर सहजपणे भाड्याने देऊ शकता आणि तुम्ही भाडेकरू असाल तर तुम्हालाही या नियमाची माहिती असणे आवश्यक आहे. आता कायद्याच्या तज्ज्ञांच्या मते आता कायद्याने पाहू आपण काय कारण आहे. भाडेकरू कोणत्याही मालमत्तेवर दावा करू शकत नाही आणि मालकाच्या मालमत्तेवर त्याचा कोणताही अधिकार नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की तो हे करू शकत नाही, ते वेगवेगळ्या परिस्थितीवर अवलंबून असते, वेगवेगळे सर्कमस्टन्स असतात प्रत्येकाचे. काही विशिष्ट परिस्थितीत भाड्याने राहणारी व्यक्ती त्यावर स्वतःची मालकी सांगू शकते. आता ती कोणती परिस्थिती आहे? तर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी कायद्यानुसार, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट नुसार ऍडव्हर्स पोझिशन मध्ये असे होत नाही आणि यामध्ये संपत्तीवर त्याचा अधिकार आहे की त्या व्यक्तीला ती विकण्याचा अधिकार आहे. म्हणजे जर एखादा व्यक्ती कोणत्याही मालमत्तेवर 12 वर्षे ऍडव्हर्स पोझिशन ठेवत असेल, म्हणजे 12 वर्षापासून त्याचं पोझिशन असेल, तर त्याला मालमत्तेवर हक्क मिळतो. परंतु आता हे ऍडव्हान्स पोझिशन म्हणजे नक्की काय आहे? तर हे पाहूया आपण काय आहे. हे जणू आता आपण उदाहरणाद्वारे पाहूया. जर एखाद्या व्यक्तीने तिची मालमत्ता त्याच्या ओळखीच्या व्यक्तीला तेथे राहण्यासाठी दिली असेल आणि तो तेथे 11 वर्षापेक्षा जास्त काळ राहत असेल तर तो या मालमत्तेवर हक्क सांगू शकतो. या उलट तो व्यक्ती भाडेकरू असेल आणि घरमालक वेळोवेळी केलेला भाडे करार घेत असेल तर त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. या स्थितीत त्यांची मालमत्ता कोणीही ताब्यात घेऊ शकत नाही. अशा परिस्थितीत घरमालकाने वेळोवेळी भाडे करार करत राहण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे तुम्हाला पुरावा मिळेल की तुम्ही मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला भाड्याने दिली आहे आणि या प्रकरणात तो त्या मालमत्तेचा मालक असू शकत नाही. अलीकडेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला ज्यामध्ये म्हटले होते की लिमिटेशन ऍक्ट 1963 नुसार खासगी स्थानावर मालमत्तेवरील मर्यादेचा व्हॅलिड लिमिटेशन 12 इयर्स आणि वैधानिक कालावधी 12 वर्ष आहे, तर सरकारी स्थानावर गव्हर्नमेंटची मालकी असेल तर त्या गव्हर्नमेंटच्या मालकीवर 30 वर्ष आहे. हा कालावधी ताब्यात घेण्याचा दिवसापासून सुरू होतो. तर फ्रेंड्स, ही होती पूर्ण माहिती. थँक्यू.